गाईज वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आपण मागच्या शॉर्ट्समध्ये बघितलं होतं की फिपॅनिल 500 या सिरपबद्दल माहिती. तर आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघणार आहोत फ्लुकोडियस या सिरपबद्दल माहिती. फ्लुकोडियस सिरप यामध्ये कंटेन असतात पॅरासिटामॉल, जे तापसाठी यूज करतात ॲज अ फिवर, आणि फिनिलफायरिन क्लोरफेरामाइन जे याच्यात कंटेन आहे ते असतात ॲलर्जिक प्रॉब्लेम लहान मुलांमध्ये, जसं की सीझनिंग नोज, अजून रनी नोज, अजून थ्रोट इन्फेक्शन, सर्दीसाठी जे यूज होतं त्याच्यासाठी हे फ्लुकोडियस सिरप हे यूज होतं आणि हे लहान मुलांसाठी आहे. सो हे सिरप डिकोजेस्टंट आणि अँटीपॅरेटिक सस्पेन्शन आहे. तर हे आपण लहान मुलांच्या सर्दीसाठी वापरतात. अशाच अनेक सिरपबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.